आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. काका नमस्कार. तुम्ही कधी आलात? हे काय काका, आताच येतोय. बरं, हे मुक्ता, पण झाली का अमरसपुरीची तयारी? झाली का सगळी? जेवण झाली असतील तर जेवायला बसाल बरं ना. हो बाबा, सगळं जेवण तयार आहे. तुम्ही काय दारात उभे राहणार? या या छान तयार झालेत आंबे ना. वा, या आंब्यांवर पहिला हक्क माझ्या भाचा भाचीचा. अग वृंदाताई, आपण लहानपणी गावी जाऊन आंबे खायचो तेव्हा काय धमाल करायचो ना, ती मज्जा करायचो आपण. पण आता काही कमी मजा नाहीये. बघ ना, आपण आता सगळे एकत्र जमलोय आणि आज तर आपण आमरसपुरी खाणार आहोत सगळे एकत्र. वरती मस्त पैकी गप्पांची मैफिल रंगली. पण हे काय, मी यायच्या आधीच तुम्ही आमरस करायला घेतलात. अग बाई, हे बघ, इथे सगळं तुझ्या समोर आहे. आम्ही फक्त पेटीतून आंबे काढलेत, आमरस कसा करू? मग ठीक, वृंदाताई, आपण जर बाहेरून आंबे आणायचे म्हटले तर 3,000 रुपये सहज लागतील ना ग. हो मग, येस. काय म्हणजे येस? 3,000 रुपये लागले असते आपल्याला जर विकत आणायचे असते आंबे तर. बरे ना, गावाहून आलेत ते. अय, चल आमरस करायला घेऊया. ये इथे वेलची कुटायला घे. चला, आता मी तुम्हाला आंबे धुवून देते. मुक्ता, तू पिळायला घे. कोणीही हात आकडता घ्यायचा नाही अजिबात. पार्टी संपली नाही संपली की लक्षात ठेव आबा, पटकन भरून टाकायची. समीरराव, आकाशराव, लाली मावशी, डाव मारायचा आहे. हा, अजिबात हायकाय नकोय. वा बाबा, आंबा खरंच मस्त आहे एकदम. देवगड हापूस म्हणजे काय प्रश्नच नाही ना भाऊ. अरे देवगड हापूस नाही आहे ते. नाही नसला तरी काका, आमरस एकदम मस्त झालाय. हो, आमच्याकडे काय दरवर्षी कोकणात ना आंबे येतात, त्यामुळे आमच्यासाठी आमरस पार्टी म्हणजे काय परवडी. आणि आता तर काय, तुम्ही सगळे एकत्र येऊन आमच्या सोबत जेवताय हे चित्र म्हणजे माझ्यासाठी आंब्याहून गोड.
वहिनी तू पण बस ना जेवायला. वृंदाताई बस. नाही नको, आम्ही पाचही बहिणी खूप दिवसांनी एकत्र आलो तर आम्ही नंतर जेऊ. तुम्ही जेवा आता. पोरीनो तुम्ही सुद्धा आणायचं आमरस हा आणि छान तूप दीप घालून ग. मास्टर काही मुलींना जरा हात आखडता घ्यायला सांगा बरं का. आमरस आहे पण घरोदर बायकाने जरा जपूनच खाल्लेलं बरं. मग भले तो कितीही बोर्ड असू द्या, कळलं का. काय ग संपत आलं आणतेस का. अहो तुम्ही घ्या कुरड्या घ्या. मुक्ता वाण नाही ना कुरड्या. आभा अग काय आमरस वाढ ना. बघ वाटीत संपलाय बघ जरा. झालंय माझ. अरे इथं झोपेन मी आता. इनपुट बंद. हो ना. अहो मास्टर एवढं जेवण झालंय ना की असं वाटतं आता इथे एक छानशी डुलकीच काढावी. हा मग काय द्या करायचं की आराम. आमरस खाल्ल्यानंतर झोप येणार. त्यामुळे आता छान पैकी जेवा आणि मस्त आराम करा त्यानंतर. नाही मी जेवण झाल्यावर घरी जाईन कारण संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला कोणीतरी घरी असायला हवं ना. तुम्ही नंतर या. मला आमरस हवं होत. काय मावशी मी दुकानावर चक्कर टाकणार तुला जाता तर सोडतो. तू कशाला. मी जाईन ना. इतके दिवसांनी तुम्ही सगळे भेटलाय. तू थांब तू थांब तू आराम कर छान गप्पा वगैरे मारा आणि दुकानाची काळजी तू करू नकोस. मी जातो दुकानावर. आणि जाता जाता लाली मावशीलाही घेऊन जाईन. काय लाली मावशी जेवून झालं की निघूया मग आपण. मुक्ता अग आकाशने आमरस मागितलंय ना. मग वाढ ना त्याला. तिकडे नाही गेलीस. सॉरी माझ्या लक्षात नाही आलं. वाढ वाट चल असं का. पोटभर का. हॅलो. कुठे कुठे म्हणजे अगं तुझ्या घराजवळच थांबलोय. तू म्हणालीस ना मला तू सांगितल्याशिवाय येऊ नकोस म्हणून. तुझ्याच कॉलची वाट बघत होतो. खरे थांब. ए तू आंब्याच्या पेट्या रेडी ठेवलंस ना. ग हो बाई कधीपासून आंबे घेऊनच उभा आहे मी इथे. नाही म्हणजे आता अशी परिस्थिती आहे ना की सेल नाही लावला तरी लोक येऊन विचारायला लागतील की अरे कैसा दिया डझन कोणसा आहे हापूस आहे की तोतापुरी आहे. अगं हसू नकोस आता मला सांग अजून किती वेळ उभा राहायचं इथे. वेड्या हे चल पटकन सगळे जेवायला बसले हीच ती वेळ आहे. काय बोलायचं रेडी आहे ना. काही प्रॉब्लेम नाही ना. शॉर्ट आहे ना.
हो हो आहे सगळं लक्षात माझ्या, डोंट वरी, बाय, सी यू. सावकार सावकार जेवल्या जेवल्या. नमस्कार. येऊ का? येऊ का? अरे तू ये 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 आज या. एक्स्ट्रीमली सॉरी, मला माहित नव्हतं जेवायची वेळ. मी नंतर येऊ का त्यापेक्षा? नाही नाही काही नाही, काय हरकत नाही. काय काय काम काय काय काम होत? नाही काय, ते एक ऍडिशनल इन्कम म्हणून नवीन सीझनल बिझनेस सुरू केला होता. सीझनल बिझनेस? हा, मागे तुम्हाला म्हटलं होतं ना मी फोटोग्राफीमध्ये थोडस इन्कम सध्या होत नाहीये, तर मग आंब्यांचा सीझन सुरू आहे ना, म्हणून म्हटलं आंब्यांचा बिझनेस करून बघूया. बरं, यात पण नवीनच आहे, काही कळत नाही त्यातलं. म्हटलं काय करावं, आपलेच काही क्लायंट्स आहेत फोटोग्राफीचे, त्यांनाच एक सॅम्पल देऊन येऊया म्हणून आलो होतो. अरे आमच्याकडे कोकणात आंबे आले ते मग त्याचीच आमरस पार्टी सुरू आहे सध्या. अरे बापरे, आंबे आले का तुमचे? ठीक आहे, हरकत नाही. नेक्स्ट टाइम किंवा हे संपले तर सांगा, मी घेऊन येईन. वा वा वा, असं कसं जाऊ देईन तुला? आम्ही सगळे जेवायला बसलोय, तुला जाऊ देईन. होय, बस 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 जेवायला बस. नाही नाही नाही, मी काय, तुमचं फॅमिली गेट टुगेदर सुरू आहे आणि त्यात मी कुठे अजून? ए फोटोग्राफर, बस झाली तुझी नाटक. काय राव तू पण, पर काय का तू फॅमिलीचे ना तू पण राव. अरे बस ना काका म्हणतायत तर. ए वेदा, तू काय बघत बसली? घे ना त्याचा ताट लवकर. ठेव ठेव तिकडे ठेव. इथे देऊ का? हा ठेव. बस या इथे बसू. हा हे या. हा आभा. आंबे छान लागले. हो एक तोडू का? बाबा तू सांगू नको, सांगू नको. एक घेतो हा तुझ्यात आणि माझ्या. दुकानावर जातो म्हणायची काय गरज होती? थांबलं असतं तर काही बिघडलं नसतं. मुक्ता, म्हणजे मी थांबलो असतो तर मग दादाला दुकानावर जावं लागलं असत, आणि आज माझ्यापेक्षा दादाने इथे थांबणं जास्त गरजेचं आहे की नाही? तुझ्या बाबांशी दादाच बोलणार आहे ना आपल्या लग्नाबद्दल,
मला कळते की मी इथून गेल्यानंतर तुला माझी आठवण येईल. मला नाही आठवण वगैरे येणार तुझी. अच्छा हो का? मग का रागवलीस? मी कुठे रागवले? तुला जायचं तर तू जा ना बिंदास. जाऊ नको म्हणून कोणी अडवलंय तुला? अच्छा नाही अडवलंय का? मग थांबला असतस तर बरं झालं असतं. आत्ताच निघायची काय गरज आहे असं कोण म्हणालं? ठीक आहे रागवू नको, मी मस्करी करत होतो. खरंच मनापासून असं वाटत की आपलं लग्न होईल. हो मला पण असं वाटतं आपलं लग्न होईल, पण मी ठरवलंय बाबा जे म्हणतील तेच करायचं. फक्त बाबांनी हो म्हटलं पाहिजे. आकाश लाली मावशी तिकडे रिक्षा मध्ये वाट बघते. तू लाली मावशीला सोडून दुकानावर जाणार आहेस ना? हो निघतो. बर ऐक, ज्या काही ऑर्डर येतील त्याची नीट नोंद करून ठेव. हा तू इतली काळजी करू नकोस, मी तुमच्या लग्नाबद्दल बोलेन. हा हा येतो मी. चप्पल. हा पंडे. थँक यू. सगळ्यांना घेऊ. हो बरं काका. हा ते आंब्यांच्या पेट्या दिल्यात त्या, तर प्लीज टेस्ट करा आणि मला फीडबॅक द्या. अरे नक्की नक्की. हो म्हणजे आलो होतो आंबे द्यायला, चाललो आमरस खाऊन. बरं ऐक ऐक, आणखी कोणाला काही आंबे हवे असतील ना तर मी तुझा नंबर देईन त्याला. नक्की नक्की. याचा नंबर घ्या रे कुठेतरी. नाही काका, तुमचा नंबर आहे ना माझ्याकडे. माझा? हो मागे लग्नात आलो होतो तेव्हा घेतला होता ना. बरोबर. मी एक काम करतो, तुम्हाला मेसेज टाकतो नावाचे, तुम्ही सेव्ह करून ठेवा. करतो करतो. पण प्लीज जरा बघा. अरे हो हो केलंच पाहिजे असं काहीतरी. येतो मग. अरे असू दे असू. चला येतो. अरे फोटोग्राफर. येस बाय. इथेच मी तिथेच. फक्त आमरस खाण्यासाठी अख्खा आंब्याचा बिझनेस सुरू करायला लावला. काय जावय बापू, कसं काय झाला बेद? उत्तम, खरंच मज्जा आली. युवी जे काय सांगत होती आबाला की आमरस वाढ आमरस वाढ, असं वाटत होत की ह्याच्यानंतर आमरस कधी मिळणारच नाही परत. पण खरंच बेद खूप उत्तम झाला. बाबा हे जे कोकणावरून आंबे येतात हे खरंच उत्तम क्वालिटीचे आहेत. हो हो. हे जर तिकडून मागवले आणि दुकानात विकायला ठेवले तर तुमची काय हरकत नसेल आणि तुम्ही नंबर दिलात तर. नाही अरे फार छान कल्पना आहे, खरंच छान आहे.
मी एक काम करतो, मी नंबर देतो तुम्हाला, मागून घ्या तुम्ही त्यांच्याकडनं आंबे आणि दुकानात ठेवायला काहीच हरकत नाही. हो छान झालं होतं बेत. चला. अरे लगेच निघताय तुम्ही? नाही, मी काय म्हणत होतो अशाल का ताई, म्हणजे आजचा दिवस तुम्ही थांबला असतात तर बरं वाटलं असतं आम्हाला सगळ्यांना. हो ना, ओवी ताई थांबली तर किती मजा येईल ना बाबा. नाही म्हणजे तुम्ही सगळेच थांबलात तर खूप आनंद होईल. हो बाबा, म्हणजे कळतंय मला, पण सासूबाई हो म्हणाल्या तरच थांबू. ताई मला विचारतीस? तुझ्या नवऱ्याला विचार, तो थांबा म्हणला तर थांबूया, नाहीतर जायचं घरी. नाही माझी काहीच हरकत नाहीये, आई आपण थांबूया. अरे तस तर महिनाभर थांबायला सुद्धा माझी हरकत नाहीये, दुकानावर कोण जाईल? आकाश आहे ना, आकाश बघेल आणि काही लागलंच तर मी त्याला फोन करेन किंवा तो मला करेल, नाहीतर मी उद्या सकाळी एक चक्कर टाकेन. मग काय आता थांबूया? नाही नाही, पण आपले कपडे गुड्डी कपडे कुठे आपले? आकाश गेलाय ना लाली मावशीला सोडायला घरी, तर मी त्याला फोन करून सांगेन, तो मंदीच्या हातून काही कपडे पाठवून देईल. सुटले का सगळे प्रश्न? बर राहूया मग आता काय. छान. वा, आता अमरसपुरीचा इतका छान बेत झालाय, सगळ्यांनी मस्त आराम करूया. हा पोटात खाल्लेले आंबे चिडतील. पूर्वी काय करतेस? अहो सगळं आवरते. बर बाबा आराम करत असतील ना आता? हो त्यांचा मूडही चांगला असेल. हो मग मुक्ता आणि आकाशच्या लग्नाबद्दल त्यांच्याशी आत्ताच बोलतो, काय वाटतं तुला? हा म्हणजे आता बोलायला काय हरकत नाही म्हणा. हो ना, आलोच. अहो